9वीत असताना कुसुमाग्रजांची कना ही कविता अभ्यासक्रमात होती. जुन्या सिलेबसमध्ये ही कविता असेल कदाचित. खरं तर ही कविता प्रत्येक मराठी मनाच्या जवळची आहे. खूप साध्या शब्दात मांडलेली ही कविता स्वाभिमान जपणं शिकवणारी आहे. कठीण परिस्थितीतही जगण्याचे बळ देणारी आहे. शाळेत शिकलेली ही कविता आयुष्यभरासाठी पाठ होऊन गेली, कारण तिचा आशय, तिच्यातून मिळणारी प्रेरणा आणि त्या कवितेचा साधेपणा. तर नव्याने संसार थाटलेल्या घरात ज्यावेळी गंगा नदीच्या पुराचे पाणी येते आणि संसार उद्ध्वस्त होतो, होत्याचे नव्हते व्हायला काही क्षण पुरतात आणि शेवटी डोळ्यांतही आसवांचा पूर ओसंडून वाहू लागतो. अशा या परिस्थितीत त्या मुलाला मायेने आपल्यावर हात फिरवणारे, प्रसंगी धीर देणारे आणि आत्मविश्वास वाढवणारे शिक्षक आठवतात. तो सरांना भेटून सारी कहाणी ऐकवतो. ते ऐकून सरांचा आपसुकच पैशाची मदत करण्यासाठी खिशाकडे हात जातो आणि तो हात पाहताच तो सरांना अडवतो आणि म्हणतो, मी तुमच्याकडे आर्थिक नाही तर मानसिक मदत मागायला आलोय. माझा संसार जरी मोडला असला तरी माझा पाठीचा कणा अजूनही ताठ आहे, म्हणजेच माझा स्वाभिमान अजूनही जागृत आहे. तुमचा फक्त आशीर्वाद द्या. पुढची लढाई मी लढू शकतो. असा आशय असलेली ही कविता सगळ्यांनाच आयुष्यात प्रेरणादायी वाटते. कुसुमाग्रजांनी लिहिलेली ही कविता संकटात खरंच खूप धीर देणारी आहे. या कवितेचे वैशिष्ट्य म्हणजे महापुराचा उल्लेखही या कवितेत कुठे नसताना वाचक महापुरात लोटले जातात. जसेच्या तसे महापुराचे चित्र आपल्या मनामध्ये निर्माण होते. या कवितेमध्ये मुक्तहस्त अलंकार आहे आणि याच्या अनेक ओळी आजही आपल्याला स्फुरण देतात. कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणजेच 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. या कवितेच्याच ओळी आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर मला. जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा.